पनवेल तालुक्यात होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकांचा प्रचार अंतिम टप्प्यात असून भाजप मावळ लोकसभा निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत नावे ग्रामपंचायत येथे भाजप महायुतीच्या उमेदवारांचा बुधवारी प्रचार करण्यात आला. प्रचार रॅलीला मतदारांचा प्रतिसाद लाभला. या निवडणुकीत भाजप महायुतीच्या वतीने थेट सरपंच पदासाठी वीरेंद्र पाटील तर सदस्य पदासाठी प्रभाग क्रमांक 1 मधून शैलेश पाटील, जॉर्ज मिनिजेस अक्षदा भोईर, प्रभाग क्रमांक 2 मधून राजेश म्हात्रे रंजना पाटील, सुनीता भोईर प्रभाग क्रमांक 3 मधून सविता ठाकूर, जागृती भोईर प्रभाग क्रमांक 4 मधून सागर ठाकूर, नरेश मोकल, ललिता ठाकूर उभे आहेत. या उमेदवारांच्या प्रचारार्थ बुधवारी प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीत मावळ लोकसभा निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर, माजी सरपंच हरेश्वर म्हात्रे, भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, विजय घरत, सी एल ठाकूर, प्रकाश कडू, मीनाक्षी पाटील, कल्पना ठाकूर, राम मोकल, श्रीधर मोकल, कृष्णा मोकल, शंभो मोकल, बाळकृष्ण ठाकूर, हरेश्वर कडू, अरुण मोकल, गोपीचंद ठाकूर, सदाशिव ठाकूर, गणेश मोकल, गुरुनाथ मोकल, महादेव ठाकूर, मोरेश्वर पाटील यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी मतदारांनी रॅलीचे स्वागत केले. सगळ्यात आधी तुमचं सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो की तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती जो उत्साह दिसतो आणि आपण जिंकलंच पाहिजे असा निर्धार सुद्धा आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये या वॉर्ड बोलूया आपण ग्रामपंचायतीच्या वॉर्डमध्ये आपले 3 च्या 3 उमेदवार हे प्रचंड बहुमताने विजयी होतील आणि सरपंचपदाच्या उमेदवाराला नाव्याला त्या ठिकाणी ते आघाडी घेऊन इथे येणारच आहे पण त्याच्यापेक्षा वरती डबल बोनस अशा पद्धतीचा लीड हा आपण इथून नावाकाढीमधून मिळवून द्या या निमित्तानं व्यक्त करतो. आपण सर्वजण खऱ्या अर्थानं एका अर्थी म्हणूया की भाग्यवान आहोत की रामशेठ ठाकूर साहेबांचा सहवास हा अलीकडच्या काळामध्ये आपल्याला आपल्या परिसरातल्या सर्व सहकाऱ्यांना मिळतो. म्हणजे मी त्यांना भेटून मला असं वाटतं की 4 ते 5 दिवस झाले असतील, म्हणजे मी त्यांच्या समोर आलेलो नाही 4 ते 5 दिवस. मला वाटतं की खाडीवरच्या लोकांना ते जवळपास हल्ली रोज भेटत आहेत आणि हल्ली इलेक्शन आली म्हणून भेटतात का? त्या इलेक्शनच्या आधीपासून या ठिकाणी आहेत आणि आता एक जबाबदाऱ्या त्यांनी आमच्यावरती टाकल्यात. तर बाबा व्यवसाय तुम्ही काय करायचा तो बघा, इकडे अजून आणखीन काय असेल ते तुम्ही बघा आणि जास्तीत जास्त सहवास आपल्या जन्मगावातल्या लोकांचा लाभावा याच्यासाठी ते आसुसलेले असतात आणि त्यामुळे त्यांची धाव ही सातत्यानं या दिशेला आहे. म्हणजे सण असला काही असला तरी त्यांची इथली भेट ही नित्यनेमाची ठरलेली आहे आणि आपल्या परिसरातल्या लोकांच्यासाठी आपण काहीतरी करावं या पद्धतीनं ते काम करताय आणि म्हणूनच इतकी मोठी रामबाग ही आपल्या सर्वांनी या ठिकाणी सहकार्यांनी त्या ठिकाणी तिला उचलून धरलं. पण खऱ्या अर्थानं हे सगळं करत असताना याच्यामध्ये कुठंतरी मी काहीतरी करतोय या भावनेपेक्षा मला हे काहीतरी आपल्या गावासाठी करायला मिळतं आहे याचीच भावना सातत्यानं त्यांच्या बोलण्यामध्ये ते इथं बोलत असू द्या, पनवेलला बोलत असू द्या किंवा कुठंही आपल्या गावाचा उल्लेख करत असू द्या त्यांच्या डोळ्यामध्ये ते सातत्यानं होतं. मी ज्यावेळेला सिडकोचा चेअरमन होतो त्यावेळेला मी चेअरमन झाल्यावरती मला त्यांनी आग्रह धरला की चेअरमन झालास आता स्वतःच्या गावाचं एक तरी काम ते करून दे आणि म्हणून मग पलीकडच्या बाजूची बंदिस्ती तो रस्ता जो केला की ज्याच्यामुळे आतल्या भागामध्ये पाणी यायचं थांबलं, जर तसं पाणी आलं असतं तर इकडचा भाग आणि पलीकडच्या बाजूचा भाग बघतो आपण. गावाच्या या पाड्याच्या इकडं बघा दोन्ही बाजूला आपली बंदिस्ती उरली नाही आणि ती बंदिस्ती उरल्यामुळे आपल्या पूर्वजांची पिढीजात शेती ही आपली बघता बघता डोळ्यासमोर नष्ट झाली. इथं आमच्या ज्येष्ठ या ठिकाणी आमच्या सर्व भगिनी उपस्थित आहेत, त्यांना तो काळ आठवत असेल काही वर्षापूर्वीचा की त्यावेळेला ही सगळी शेती होती, आता ही बंदिस्ती त्यावेळेला न टिकल्यामुळे आणि त्यावेळेला असं काही करण्याजोगी परिस्थिती न उरल्यामुळे, म्हणजे 98 साली रामशेठ ठाकूर साहेब खासदार झाले ते व्हायच्या आधीच या सगळ्या परिसरामध्ये
हे सगळं या ठिकाणी चित्र बदलून गेलेलं होतं. अन्यथा जशी इकडची ही बंदिस्ती घातल्यामुळं इकडची जागा ही गावासाठी वाचली अशी ही शेतीसुद्धा त्यावेळेला काही अंशानं वाचू शकली असती. पण दुर्दैव आहे की या ठिकाणी अशा पद्धतीनं आपल्याला त्यावेळेला ती संधी मिळाली नाही. पण आज जी संधी मिळाली ती संधी ग्रामस्थांच्या कसाठी कशी वापरता येईल आणि जे काही रामशेठ ठाकूर साहेब म्हणतात आपलं राजकीय वजन आहे, हे राजकीय वजन आपल्या सहकाऱ्यांना या आपल्या गाव ग्रामस्थांना कशा पद्धतीने मिळू शकेल याच्यासाठी त्यांनी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. आज आपण आपल्या तिन्ही पाण्यात आपण रॅली काढलेली आहे. रॅलीमध्ये आपण उत्कृष्टमयलाही भाग घेऊन आपली नम्रतेपणे आणि आनंदाने आपण सगळ्यांचा आपल्या या उमेदवारांना आपण आशीर्वाद दिला सत्य घरोघर जाऊन आणि शांततेपणे पार पाडलात. प्रथम तुमच्या सर्वांचं मी आभारी आहे. सर्वांच्या वतीनं खूप तुम्ही मेहनत करता अशीच त्याच्या पुढे आपली मेहनत करायची आहे. आपल्यासोबत आपले रायगडचे लोकनेते आणि आपले आधारस्तंभ रामशेठ ठाकूर साहेब आहेत, आपले आमदार प्रशांत शेठ आहेत, महेश बालदी साहेब आहेत, हे सर्व नेतेमंडळी आहेत. आपल्या कुठल्याही प्रकारचा विकासाबाबत कुठलीही कमतरता नाही असं कुठल्या नेत्यांनी इथं विकास केला आहे का? नाही केला आहे. तो केवळ प्रशांत शेठ ठाकूर आपले लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब म्हणजे लाईन असेल किंवा आपले काही गावामध्ये विकास कामं असतील पूर्णपणे स्मशानभूमी असेल, शौचालय असेल, चांगल्यापैकी आपल्या बाजूला अगदी भव्य दिव्य आपल्या सरकारने आपल्याला एक भाग मांडलेला आहे. रस्ते नव्हते, रस्ते मांडले आहेत. चिखलात जायची आपल्याला एक अडचण होत होती, ती साहेब रामशेठ साहेबाई दूर केली आहे. पाठोपाठ आपल्याला कुठलाही काम असला प्रशांतच्या ठाकूर साहेबांकडे जाऊन ते आपली कामाचं कुठलंही काम असेल ते नक्कीच सोडवतात. ते आपलेच आपले गावचे आहेत. रामशेठ ठाकूर साहेबसुद्धा आपले गावचे साहेब मुलपुत्र आहेत आपल्या आणि माझे खासदार आहेत. आपला तुम्ही सांगा कोणी एखादा कुठल्या पक्षावाले जर काम करत असेल तर तिरपाड्यामध्ये नावेला असेल इथं असेल आता नावेला जलकुंभ महिला मंडळला एक समाज मंदिर किंवा जिम आता आपल्याला तिन्ही पाड्यामध्ये फार तीन चार महिने पाण्याची टंचाई होती परंतु ग्रामपंचायत टँकरांनी जर कमतरता होती परंतु रामशेठ ठाकूर साहेबांनी तिन्ही पाड्यामध्ये चांगल्या प्रकारे लाईन टाकून आणि स्वतःच्या स्वखर्चाने एवढा दाखवताना कोण नेता आहे का? तर मी त्यांचे खरोखर आपण विचार करायला पाहिजे